नमस्कार मंडळी, मी सोनाली हॅपी हेल्दी लाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की खोकल्यावरती आपण काय घरगुती उपाय करू शकतो. जर पाहिलं तर खोकला हा फक्त हिवाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात येत होता, परंतु आता वर्षभर व्हायरल इन्फेक्शन इतकं वाढत आहे की कोणत्याही आजाराची आता ऋतू राहिलेला नाहीये. कोणताही आजार आपल्याला कधीही उद्भवू शकतो. ही व्हायरल इन्फेक्शनमुळे आपल्याला सर्दी, खोकला, ताप हे वारंवार होत असतं. तर सर्दी आणि ताप आपली गोळी घेतल्यानंतर लगेच बरी होते, परंतु जो खोकला आहे तो आपला लगेच बरा होत नाही. तर हा खोकला आपल्याला कधी कधी महिनाभर, 2 महिने, 3 महिने देखील आपली पाठ सोडत नाही. तर अशा वेळी किती औषधं घ्यावीत हा देखील आपल्याला प्रश्न पडतो. तर ही औषधं न घेता, मेडिकलची औषधं न घेता आपण या खोकल्यावरती घरगुती उपाय केला तर तो आपल्याला जास्त असरदार होईल. कारण मेडिकलच्या औषधांचा कितीही म्हटलं तरी काहीतरी साईड इफेक्ट आपल्या शरीरावरती होऊ शकतो, परंतु जर आपण घरातली घरगुती औषधांचा वापर केला तर त्याचा आपल्या शरीरावरती कोणताही साईड इफेक्ट होणार नाही, ती आपण कितीही वापरली तरी. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की खोकला दूर करण्यासाठी आपण कोणकोणते घरगुती उपाय करू शकतो की जेणेकरून आपला खोकला दूर होणार आहे. तर त्याच्यामध्ये पहिला उपाय मी तुम्हाला सांगत आहे तो म्हणजे 1 चमचा मध घ्यायचा आहे आणि 1 चमचा अडुळशाचा रस आणि त्यामध्ये अर्धा चमचा आल्याचा रस टाकायचा आहे. आणि हे तीनही जे आपण पदार्थ घेतलेले आहेत ते मिक्स करायचे आहे, एकत्र करायचे आणि हे आपल्याला घ्यायचं आहे, प्यायचं आहे. याच्यामुळे आपला खोकला बरा होण्यासाठी मदत होते. त्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे मीठ आणि आलं. आलं जर तुम्हाला माहिती आहे की आलं हे खोकल्यावरती खूपच चांगला एक उपाय आहे. तो नुसताच आल्याचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतो. काहींना आल्याने देखील चांगला लगेच खोकल्यावरती असर जाणवतो, खोकला बरा होतो. जर तुम्ही नुसता आल्याचा तुकडा जरी तोंडात ठेवला तरी सुद्धा काहींना घसा जर दुखत असेल तर त्याच्यावरती चांगला परिणाम जाणवतो. तो घसा दुखणे बरं होतं, काहींचा खोकला देखील आल्याने बरं होतो. परंतु जास्त प्रभावी उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आलं आणि मीठ हे मिक्स करायचं आहे आणि त्याची तुम्ही एक गोळी बनवू शकता. हे मिक्स केलेलं आलं बारीक टेचायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ मिक्स करायचं आहे आणि ह्याची गोळी बनवून हे आपल्या तोंडात ठेवायचं आहे, दाढेखाली ठेवायचं आहे. आणि काय करायचं आहे, यातला फक्त रस आपल्याला गिळून घ्यायचा आहे. तुम्ही हळूहळू रस आपल्याला 5 मिनटं काय करायचं, रस त्याचा काढून घ्यायचा आहे. आलं तुम्ही खाल्लं तरी देखील चालू शकतं, परंतु नसेल खायचं तर तुम्ही ते 5 मिनिटानंतर ते आलं टाकून देखील देऊ शकता. पुढचा उपाय तो म्हणजे बडीशेप हा देखील खोकल्यावरती एक चांगला उपाय आहे. फुफ्फुसातून व पोटातून जेव्हा कफ बाहेर निघून जातो तेव्हा त्या भागांना बडीशेपमुळे चांगला फायदा होतो व कोरडा खोकला याच्यामुळे बरा होतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील उष्णता देखील बडीशेपमुळे कमी होत असते. त्याचप्रमाणे जर तुम्ही बडीशेप आणि खडीसाखर हे मिक्स करून जर तोंडात ठेवले आणि त्याचा जर रस वारंवार घेत राहिले तर यामुळे काय होतं, खोकला आपला बरा होण्यासाठी मदत होतं. म्हणजेच बडीशेप सोबत तुम्ही खडीसाखरेचा जर वापर केला तर त्वरित तुम्हाला खोकल्यावरती आराम मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ मधाचा देखील खोकल्यावरती एक रामबाण उपाय आहे खोकल्यासाठी. यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला ज्येष्ठ मधाचे चाटण तयार करायचं आहे आणि हे चाटण तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 1 चमचा मध घ्यायचा आहे आणि यामध्ये ज्येष्ठ मधाची 2 चमचे पावडर आपल्याला टाकायची आहे आणि हे चाटण तयार करायचं आहे. हे चाटण तुम्ही दिवसातून 3 ते 4 वेळा घेऊ शकता. यामुळे देखील खोकला आपला कमी होणार आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ मधाची काडी तुम्ही चोखू देखील शकता. याच्यामुळे देखील खोकला कमी होण्यासाठी मदत होत असते. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आहे तो म्हणजे लवंग आणि मध. लवंग हा देखील खोकल्यासाठी चांगला एक प्रभावी उपाय आहे. आपण आला की तोंडात लवंग टाकत असतो, परंतु लवंग खाण्यापेक्षा, नुसती लवंग खाण्यापेक्षा आपण लवंग आणि मध
जर एकत्र केलं आणि त्याचं चाटण केलं तर हा एक चांगला प्रभावी उपाय होऊ शकतो खोकला कमी होण्यासाठी. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 5 ते 6 लवंगा काय करायचे चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत आणि ह्या आपल्याला त्याचं बारीक पूड करायची आहे ह्या लवंगांची आणि त्याच्यामध्ये मध टाकायचं आहे आणि हे चाटण आपण दिवसातून 4 ते 5 वेळा घेऊ शकतो. याने देखील आपला खोकला कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे मध हा देखील खोकला कमी होण्यासाठी एक चांगला उपाय आहे. खूप जुन्या काळापासून मधाचा वापर खोकला घालवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे मधामुळे आपल्या घशात जर इन्फेक्शन झालं असेल तर ते इन्फेक्शन दूर होण्यासाठी मधाचा उपयोग होतो. मध घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अर्धा ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मध टाकायचं आहे आणि सकाळी उपाशीपोटी हे पाणी आपल्याला प्यायचं आहे. हा जर उपाय तुम्ही नियमित केला तर तुमचा जुना जो खोकला आहे तो निघून जाणार आहे. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आहे तो म्हणजे पुदिना आणि तुळस. पुदिना आणि तुळस ह्या दोन्ही गोष्टी देखील खोकला घालवण्यासाठी एकदम प्रभावी उपाय आहे. तुळस तुम्हाला माहिती आहे भरपूर आजारांवरती तुळस हा एक रामबाण उपाय आहे. तुळस ही खूपच औषधी अशी वनस्पती आहे. आपल्याला काय करायचं आहे, 10 ते 12 तुळशीची पानं घ्यायची आहे आणि 10 ते 12 पुदिन्याची पानं घ्यायची आहेत आणि ही चांगली पानं धुवून आपल्याला 1 ग्लास भर पाण्यामध्ये ही पाणी चांगली उकळून घ्यायची आहे. हे पाणी जेव्हा अर्धा ग्लास होईल त्यामध्ये आपल्याला गुळाचा खडा टाकायचा आहे मध्यम आकाराचा आणि हा जो काढा तयार झालेला आहे हा आपल्याला गरम गरम प्यायचा आहे. हा जर तुम्ही रोज रात्री झोपताना हा उपाय केला तर याच्यामुळे तुमचा खोकला बरा होणार आहे. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आहे तो म्हणजे मध आणि काळी मिरीची चाटण. काळी मिरी हे देखील खोकल्यावरती एकदम रामबाण उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे, 5 ते 6 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्यांची पूड करायची आहे, बारीक करायचं आहे त्यांना आणि आपल्याला काय करायचं आहे त्यामध्ये मध मिक्स करायचं आहे. काळी मिरी आणि मधाचं हे चाटण आपण दिवसातून 5 ते 6 वेळा घेतलं तर यामुळे आपला खोकला निघून जाणार आहे. खोकल्यासाठी मध आणि काळी मिरी हा खूपच प्रभावी उपाय आहे, नक्की करून पहा. खोकला जाण्यासाठी आपण अजून एक उपाय करू शकतो आणि तो उपाय तुम्हाला देखील माहिती असेल, ते म्हणजे हळदीचे दूध. हळदीचे दूध प्यायल्याने फक्त खोकलाच जात नाही तर तुमचे कित्येक आजार बरे होतात. 1 ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद आपल्याला टाकायचं आहे आणि ते उकळवायचं आहे आणि हे हळद दूध आपल्याला संध्याकाळी झोपायच्या अगोदर प्यायचं आहे. जर कोरड्या खोकल्याची समस्या तुम्हाला असेल तर हे हळदीचे दूध आहे हे एकदम रामबाण उपाय आहे. त्याचप्रमाणे हळदीचे दूध तुम्ही नियमित घेतले तर आपली प्रतिकारशक्ती जी आहे ती देखील वाढणार आहे आणि त्यामुळे सर्दी, खोकला किंवा श्वसनाशी संबंधित जे आजार असतील ते बरे होणार आहे. त्यामुळे नियमित तुम्ही हळदी दूध देखील घेऊ शकता. त्यानंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे मिठाच्या गुळण्या करणे. हा देखील एक खोकला जाण्यासाठी चांगला उपाय आहे. एका मोठ्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ मिक्स करायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला गुळण्या करायचं आहे. दिवसातून 2 वेळा आपण या पाण्याच्या गुळण्या करू शकतो. त्यामुळे काय होणार आहे, आपला खोकला आणि घशातील खवखव कमी होणार आहे. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्याने श्वसन नलिकेतील संसर्ग जो झालेला आहे तो दूर होणार आहे. शिवाय खोकल्यामुळे घशामध्ये होणारे वेदनाही कमी होणार आहे. मीठ हे अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांनी परिपूर्ण असतं. पुढचा उपाय तो म्हणजे गरम पाण्याची वाफ घेऊ शकतो. सर्दी खोकल्यामुळे कधी कधी आपल्याला श्वास घ्यायचा देखील त्रास होतो. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, गरम पाण्याची वाफ घ्यायची आहे. गरम पाण्याची वाफ घेतल्यामुळे आपला जो कफ साचलेला असतो तो बाहेर पडतो. श्वासोच्छवास करताना ज्या अडचणी येतात आपल्याला त्या दूर होतात. त्याचप्रमाणे चेहऱ्यावरील रोमछिद्रामध्ये जमा झालेली धूळ, माती, दुर्गंध ही देखील बाहेर फेकली जाते. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आहे तो म्हणजे ज्येष्ठ मधाचा चहा देखील तुम्ही घेऊ शकता.
ज्येष्ठ मधाचा चहा प्यायल्यानंतर कोरडा खोकला कमी होतो। हा चहा तयार करण्यासाठी कपभर पाण्यामध्ये 2 मोठे चमचे ज्येष्ठ मधाची पावडर टाकायची आहे आणि ती उकळवायची आहे। 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे पाणी उकळवायचं आहे। यानंतर कपामध्ये हा चहा गाळून घ्यायचा आहे। यामध्ये तुम्हाला जर गोड हवा असेल तर यामध्ये तुम्ही मध मिक्स करू शकता। दिवसातून 2 वेळा हा चहा तुम्ही पिऊ शकता, यामुळे तुमचा खोकला बरा होणार आहे। त्यानंतर पुढचा उपाय आहे म्हणजे गूळ। सर्दी आणि खोकल्यावर गूळ खाणे हा एकदम प्रभावी उपाय आहे। गुळातील पोषक घटकांमुळे जमा झालेला कफ बाहेर पडण्यास मदत मिळते। सर्दी खोकल्या व्यतिरिक्त गुळामुळे पचनाची समस्या देखील कमी होते। खोकला जाण्यासाठी प्रभावी उपाय नक्की करून पहा। व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत आणि नवीन माहिती सोबत। तोपर्यंत नमस्कार।